हॅलो फ्रेंड्स, राजपूत सर स्टडी सर्कल मध्ये आपले स्वागत आहे. चला आजचा टॉपिक पाहू आपण एक्सरसाइज नंबर 1.1 चे. ओके, क्वेश्चन नंबर इथं 1.1. ओके, देन 1.1 चा क्वेश्चन नंबर 11 टू क्वेश्चन नंबर 17 पाहणार आहोत आपण. ओके, मागचे सर्व व्हिडिओ टॉपिक जवळपास 5 पार्ट्स आपण तयार केलेले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर मागचे व्हिडिओ नक्की पहा. जर तुम्हाला मागचे व्हिडिओ नाही पाहिले तर हे क्वेश्चन जे सॉल्व करतो आपण हे बिलकुल समजत नाही. बेसिक कन्सेप्ट मी त्या ठिकाणी क्लिअर केलेले आहेत तुमच्या या एक्सरसाइज नंबर 1.1 मध्ये. तर त्या बेसिक कन्सेप्ट आधी तुम्ही क्लिअर करून घ्या की जेणेकरून तुम्हाला एक्सरसाइज नंबर 1.1 पूर्णतः लक्षात येईल किंवा पूर्णतः कळेल. ओके, देन या ठिकाणी आपण क्वेश्चन नंबर 11 पासून स्टार्ट करणार. 11 टू 17 पर्यंत पार्ट 6 मध्ये. ओके, त्याच्यात आपण आता पाहणार आहोत क्वेश्चन नंबर 11. ओके, देन नो क्वेश्चन नंबर 11 मध्ये काय. ओके, क्वेश्चन नंबर 11 कसा सॉल्व करायचा. क्वेश्चन नंबर 11 मध्ये पहा, ऑलरेडी तुम्हाला असेच क्वेश्चन ऑलरेडी झालेले आहेत सर्वे. क्वेश्चन नंबर जो 11 आहे, 12 आहे, हे सर्वे क्वेश्चन झालेले आणि व्हेरी सिम्पल्स एक्झाम्पल्स आहेत. आधी महत्वाचा पॉईंट म्हणजे काय तुम्हाला की जे पॉवर येतात, आयोडाचे पॉवर जे असतात त्या पॉवर तुम्हाला महत्वाचे येतात. पॉवर जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत तुम्हाला हे कोणतेही एक्झाम्पल कळणार नाही. जवळपास आपण आता क्वेश्चन नंबर 1 पासून तर 10 पर्यंत. ओके, 1 पासून तर 10 पर्यंत जे सोल्युशन केलेले आहेत पॉवरचे. ओके, क्वेश्चन नंबर 4 पासून म्हणू आपण, 1-3 मध्ये तर एवढ्या काही पॉवर नव्हत्या, पण क्वेश्चन नंबर 3 पासून म्हणू, कॉन्जुगेट्स वगैरे होतात ते. ओके, तर क्वेश्चन नंबर 4-10 पर्यंत तुम्हाला पॉवर आलेले आहेत सगळे. मग पॉवरचं सोल्युशन कोणत्या पद्धतीने केलं जातं हे महत्वाचं पॉइंट आहे तुमच्यासाठी. ओके, मग पॉवरचं सोल्युशन एक व्हेरी सिम्पल आहे, त्याला काही कठीण नाहीये. फक्त त्याच्यासाठी काय असतं, तुमचं टेबल पाठांतर पाहिजे. जोपर्यंत टेबल पाठांतर नसतील तोपर्यंत तुम्हाला ते पॉवरचं सोल्युशन जमणार नाही. दुसरी गोष्ट की तुम्हाला सबट्रॅक्शन म्हणजे एक डिव्हिजन आणि दुसरं सबट्रॅक्शन जमलं पाहिजे. म्हणजे डिव्हिजन करणं काय की सर्वात पहिली गोष्ट की 4 टेबलने कोणतीही संख्या होते त्याला डिवाइड करा. जी पण संख्या आली तिला 4 टेबल. एक बेसिक कन्सेप्ट सांगतो पोरांना तुमच्यासाठी. एक बाब, आयोटा रेस्ट पॉवर या ठिकाणी जर 10 आली असेल. ओके, तर आयोटा रेस्ट पॉवर जी 10 येते याचं सोल्युशन करत असताना आपल्याला काय करतो, 4 टेबल मध्ये 4 टेबलने 10 ला डिवाइड करायचं. ओके, मग 10 असला तर 10 ला काय करणार आपण, 4 टेबलने डिवाइड करू. 4 × 4 = 8, उरले किती. म्हणजे याला काय करू शकतो असं न म्हणता मी काय सांगतो तुम्हाला की 10, ओके, 4 टेबलने करतोय आपण, 4 × 2 = 8 होतात, किती उरत आहे. म्हणजे डिवायझर, क्वेश्चन आणि रिमाइंडर, तीन गोष्टी लक्षात ठेवाय. डिव्हिडन, डिवायझर, क्वेश्चन आणि रिमाइंडर, चार गोष्टी असतात. पण त्याच्यापेक्षा पहिली गोष्ट डिव्हायडर जे येणार आन्सर जे असतं, रिमाइंडर आणि क्वेश्चन, हा जो महत्वाचा पॉईंट आहे तुम्हाला. तर क्वेश्चन काय आलेला आहे, 2 आलेला आहे, म्हणजे 4 × 2 = 8 हा क्वेश्चन. ओके, डिव्हिडन आणि क्वेश्चन हे दोघांचा मल्टिप्लिकेशन किती येत आहे, 8. आणि रिमाइंडर उरलेली टर्म इज इक्वल टू काय येते, 10. म्हणजे हा महत्वाचा पॉईंट काय सांगतो मी तुम्हाला की 8 + 2 = 10. हा, आता हे जास्त नको डीप मध्ये, तुम्हाला सिम्पल सांगतो की पॉवर काय येते, 10 आहे. 10 ला मी 8 आणि आयोटा रेस्ट टू पॉवर 2 करू. म्हणजे आयोटा रेस्ट पॉवर 8 येत, तर तुम्हाला सिम्पल आहे माहिती की 4 टेबल आहे. ओके, मग 4 × 2 = 8 येतो, लक्षात ठेवायचं. आयोटा रेस्ट पॉवर 2 आहे, मग या ठिकाणी काय होतं, आयोटा रेस्ट पॉवर 2 ची व्हॅल्यू डायरेक्टली टाकू आपण, काय ते -1. ओके, मग -1 आला म्हणजे काय, आयोटा रेस्ट पॉवर 4 पण असला तर त्याची व्हॅल्यू 1 असते त्याच्या स्क्वेअर. ओके, इंटू -1 आहे. ओके, त्याच्यानंतर 1 स्क्वेअर काय असतो, 1 × -1 आहे. ओके, त्याच्यानंतर 1 × -1 असतो तर -1. म्हणजे आपण याचं जे आन्सर करतोय ते या पद्धतीने निघतं. मग आपल्याला काय करायचंय, एकच गोष्ट लक्षात ठेवायची, याच्या डायरेक्ट जर आन्सर काढायचं असलं तर काय करणार असं, तर ते डायरेक्टली आन्सर काय करतो आपण, पॉवर 10 करतोय याचे डायरेक्टली आन्सर करतोय. मग याच्या डायरेक्ट करत असताना काय, आयोटा रेस्ट पॉवर 8 + 2 म्हणजे 10. 4 टेबल मध्ये येणारी संख्या पाहिजे, 4 टेबल 4 × 2 = 8 येतो आणि उरतात किती, 2. दोन गोष्टी लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर काय, आयोटा पॉवर 8 + आयोटा रेस्ट पॉवर 2. ओके, आता याचे तर आन्सर 1 येणार आहे, म्हणून आपण काय करायचं, याचं न पाहता डायरेक्टली काय करायचं, याचे आन्सर काढायचं, काय, आयोटा रेस्ट स्क्वेअरचा, आयोटाची पॉवर जी असते 2,
त्याचे आंसर काढायचे काय आता ती माइनस 1 आला आंसर ओके म्हणजे आपण काय करतोय एक बेसिक कांसेप्ट म्हणून तुम्हाला परस्पर सांगतो आता अजून हे तर झालं याच्यापेक्षा अजून शॉर्ट झालं आपण अजून काय करू शकतो i^10 एक बेसिक कांसेप्ट डायरेक्टली आंसर असं जर आलं तर काय करायचं काय 4 × 4 = 8 डायरेक्ट 8 येतो उरतात किती i^10 स्क्वेअर उरतो आणि i^10 स्क्वेअर व्हॅल्यू माइनस 1 असते म्हणजे हे काय झालं तुमचं जोपर्यंत तुम्हाला काय एक पहिले लॉन्ग प्रोसेस माझ्या शॉर्ट आणि डायरेक्टली काढलं म्हणजे तुम्ही i^10 = 10 पण आला तर डायरेक्ट आंसर सांगू शकतात की माइनस 1 येतो सर ओके म्हणजे काय झालं की जोपर्यंत तुम्हाला बेसिक कॉन्सेप्ट तुमचा क्लियर होत नाही तोपर्यंत तुम्हाला हे कळणार नाही आता मी हे केलं इथपर्यंत तेव्हा लक्षात आलं सर मी डायरेक्ट आहे तुम्हाला जर सांगितलं तर i^10 = 10 राहिला तर माइनस 1 येतो तर तुम्हाला कळलं असतं काय ओके म्हणजे या बेसिक कॉन्सेप्ट ज्या आहेत त्या आधी तुम्ही क्लिअर करा महत्त्वाचे पॉइंट तुमच्यासाठी ओके दे चला पाहू बरं आपण एक्झाम्पल्स ऑलरेडी सर्व एक्झाम्पल्स आपण असे केलेले ओके चला याच्यानंतर पापरांनो एक महत्त्वाचा पॉइंट अजून सांगतो काय चार व्हॅल्यू तुमच्यासाठी एक आयोटा काय असतो √-1 आयोटाचा स्क्वेअर राहिला तर काय येतं -1 आयोटाचा क्यूब राहिला तर -आयोटा आणि i^4 राहिली 1 4 राहिली म्हणजे 4 स्टेबल आता पुढे कंटिन्यू करायचे 4 टेबल i^8 आला 1 i^12 आला 1 i^16 आला 1 आणि त्याच्यानंतर i^20 आला किती येऊ द्या चाराच्या टेबलमध्ये येणारी संख्या जी पण असते त्याची व्हॅल्यू 1 असते आयटा एवढं लक्षात ठेवायचं ओके पाहू बरं आपण एक्झाम्पल एक्झाम्पल कडे लक्ष द्या आता काय सोल्युशन ओके काय एक्झाम्पल आपल्याकडे 1 पासून ओके 1 पासून तर i^20 पर्यंत आपल्याला घ्यायचे आणि सर्वांचं सिम्प्लिफाय करायचे आता सिम्प्लिफाय करणं म्हणजे काय महत्वाची गोष्ट तुमच्यासाठी सिम्प्लिफिकेशन म्हणजे काय की पहिल्यापासून तर शेवटपर्यंत जे पण आन्सर येतो सर्वांचं एकत्र करा सॉल्युशन करत जा हळूहळू सॉल्युशन करत गेलं तर तुम्हाला एक रिअल नंबर भेटेल किंवा एक इमॅजिनरी नंबर भेटेल किंवा एक कॉम्प्लेक्स नंबर भेटेल तिघांपैकी काहीतरी भेटेल ओके देन मग तसं आपण यांना काय करणार याचं सॉल्युशन करू आधी मी काय करतो याला लिहून घेतो काय 1 i^2 = 4 i^6 i^8 + ……+i^20 ओके मग मला या ठिकाणी काय म्हणतोय मी जी व्हॅल्यू भेटते मला ती इव्हन नंबर भेटते ओके जी पॉवर भेटते i^ची पॉवर जी भेटते ती काय भेटते इव्हन नंबर 2 4 6 8 असं …20 पर्यंत ओके मग ही जी पॉवर मिळते मग पॉवर इव्हन मध्ये मग इव्हन नुसार सोल्युशन करू पा किती सिम्पल 1 + आता काय करतो आपण एक महत्वाचा पॉइंट की i^20 पर्यंत डायरेक्टली संख्या लिहा ही तर काय दिलेले …i^20 पर्यंत दिले आपल्याला पूर्ण संख्या लिहावी लागते त्याच्यानंतर सोल्युशन मग इव्हन नंबर दिलेला आहे ऍज इव्हन पर्यंत लिहून टाकून आपण इव्हनच नंबर लिहा तुम्ही जर या ठिकाणी काय केलं 1 2 3 4 5 6 असं 20 पर्यंत गेले तरी तुमचा आन्सर तेच येणार आहे आणि इव्हन नंबर नुसार पण गेलं तरी आन्सर तुमचा तेच येणार आहे ओके दे सोल्युशन 1 + i^2 ओके आता i^2 = i^8 + i^10 + i^12 + i^14 खाली घेतो कंटिन्यू i^16 i^18 + i^20 त्याच्यानंतर पापरांनो आता हे 20 इव्हन नंबर होते म्हणून आपण घेतो मी सांगितलं तुम्हाला 1 पासून 20 पर्यंत आपण लिहू शकतो इव्हन नंबर पण येतं तरी चालणार आहे ओके देन इजिक्वल आता काय करायचं आन्सर व्हॅल्यू फॅक्टरायझेशन आता फॅक्टरायझेशन म्हणजे काय 4 टेबल मध्ये जे i^ची पॉवर येते ती आधी पा 4 टेबल मध्ये येणारी i^ची पॉवर ओके i^ची पॉवर जी येते ती पा काय 2 4 हे येतंय आपल्याला मी चेंज करतो की जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल 4 टेबल ही येते ही पण येते ही येत नाही ही 8 येते 12 येते 16 येते 20 येते ओके मग याच्या व्हॅल्यू येतात या पाहू आपण त्याच्यानंतर पाहता 1 + i^2 काय असतो -1 ओके i^4 आला 1 येत प्लस i^6 येत मी याचे फॅक्टर पाडू आपण काय करू फॅक्टर म्हणजे कोणते i^4 × i^2 झाले 6 ओके
त्याच्यानंतर आता 8 आहे 8 ला काय येतो आपण डायरेक्टली 1 टाकून देऊ ओके 10 असला तर 10 ला काय करतो आय टू द रेस्ट पावर 8 प्लस आय टू द रेस्ट त्याचा स्क्वेअर हो याचे झाले वेक्टर रेशो 12 12 आला तर काय येतो 1 आय टू द रेस्ट 14 आहे 14 चे वेक्टर बनणार काय करतो खाली येतो मी 14 चे वेक्टर ओके देन प्लस 14 आहे काय करतो 4 1 4 4 2 8 4 3 12 म्हणजे आयटा रेस्ट टू पावर 12 प्लस आयटा रेस्ट टू स्क्वेअर यांच्या दोघांचं मल्टिप्लिकेशन 12 प्लस 2 14 येतो प्लस 16 आहे 16 तर काय येतो 1 प्लस 18 आहे 18 चे फॅक्टर पडणार 16 प्लस 2 म्हणून आयटा रेस्ट टू पावर 16 इनटू आयटा रेस्ट टू पावर 2 18 झाला ओके प्लस 20 आला 1 येतो आता यांचं काय करणार आपण सोल्यूशन करत आता ओके देन येतं पहा मायनस 1 प्लस 1 गेट कॅन्सल उरला काय आपल्याकडे 1 प्लस आयोटाचा स्क्वेअर काय होतो 1 इनटू मायनस आयोटाचा स्क्वेअर ओके आता यांच्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करणार आहोत आपण यांचे दोघांचं मल्टिप्लिकेशन करणार आहोत यांच्या दोघांचं मल्टिप्लिकेशन मल्टिप्लिकेशन टर्म का आपण अंडरलाईन देतो मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ मध्ये सांगतोय की शेवटी ज्या वेळेस आपण आन्सर काढतो ना त्यावेळेस काय होतो गोड होऊन जातो हा जो 1 असतो हा याच्याशी मल्टिप्लाय केला जातो किंवा प्लस केला जातो त्याच्यासाठी काय करतो आपण मल्टिप्लायच्या टर्म ना अंडरलाईन करून ठेवा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की यांचं मल्टिप्लिकेशन करायचे मल्टिप्लाय करून मग त्यांना ऍड करायचे नाहीतर काय होऊन जातं याचे आन्सर 1 येतं ओके फॉर एक्झाम्पल याचे आन्सर 1 येतं आपण याच्याशी प्लस करून घेतो हा वेगळा होऊन जातो तसं नको झालं पाहिजे याच्यासाठी आपण काय करतोय हे अंडरलाईन टाकून घेतोय ओके पावर हा 1 आला हा आयटा रेस्ट पावर 4 आहे इंटू हा मायनस आहे सॉरी मायनस म्हणजे काय मायनस 1 आहे आयटाचा स्क्वेअर आला तर काय तो मायनस 1 प्लस ओके 1 प्लस आयटाचा स्क्वेअर 8 होते मग काय करणार आयटा रेस्ट पावर 4 आणि त्याचा स्क्वेअर ओके प्लस किंवा आपण डायरेक्टली व्हॅल्यू टाकली तरी चांगलं आहे काय करणार आयटा रेस्ट पावर 8 असला तर काय तर 1 प्लस ओके प्लस काय मायनस टाकून देऊ डायरेक्ट आयटा रेस्ट पावर तो कंप्लीट आहे ओके आयटाचा स्क्वेअर 1 मिनिट आयटाचा रेस्ट पावर 4 1 10 10 साठी ना प्लस नाही येणार इथं ओके मग 10 याच्यात 1 आला हा मायनस 1 ओके प्लस 1 प्लस ओके आयटा रेस्ट पावर 12 आहे 12 जरी काय करणार आपण 1 टाकणार मायनस 1 प्लस 1 प्लस 1 मायनस 1 अँड प्लस ओके आता काय करतो आपण ज्यांचं मल्टिप्लिकेशन मी तुम्हाला परत परत सांगतो आता यांचं मल्टिप्लिकेशन केलं ते चार टर्म खाली आणखी परत येतील मल्टिप्लायला पहा या दोन मल्टिप्लिकेशन या टर्म मल्टिप्लायच्या परत नेक्स्ट टर्मला आता तुमच्या माहितीसाठी अजून एक बेसिक कन्सेप्ट सांगतो मी काय करायचं बेसिक कन्सेप्ट मध्ये काय सांगतोय की ज्या ज्या व्हॅल्यू येतात ओके ज्यांच्या ज्यांच्या पॉवर 2 येतोय त्या ठिकाणी मायनस 1 आला मायनस 1 ओके त्याच्यानंतर पाहता 1 मल्टिप्लाय मायनस 1 हा तर 1 मायनस 1 हा प्लस 1 प्लस 1 त्याच्यानंतर हा 1 मल्टिप्लाय मायनस 1 मायनस 1 हा प्लस 1 आहे प्लस 1 ओके प्लस त्याच्यानंतर 1 मल्टिप्लाय मायनस 1 मायनस 1 ओके प्लस प्लस 1 ओके 1 मल्टिप्लाय मायनस 1 मायनस 1 आणि हा काय येतोय कॅन्सलेशन पहा कॅन्सलेशन म्हणजे काय की हा प्लस 1 हा मायनस 1 कॅन्सल प्लस 1 मायनस 1 कॅन्सल प्लस 1 मायनस 1 कॅन्सल प्लस 1 मायनस 1 कॅन्सल उरला काय 1 म्हणजे आपल्या आकडे आन्सर काय आहे 1 ओके म्हणजे आपण काय केलं फर्स्ट नंबर पासून इव्हन नंबर जे होते ते इव्हन नंबर डायरेक्टली लिहून टाकले इव्हन नंबर नुसार आपल्याला आन्सर भेटतात तुम्हाला सांगितलं तर मी इथून डायरेक्ट 3 2 4 5 20 पर्यंत पण लिहिलं तरी तुमचा आन्सर येणार आहे ओके समजलं असेल तुम्हाला त्याच्यानंतर पहा आता 12 नंबरचं एक्झाम्पल 12 नंबरचं एक्झाम्पल मध्ये काय सेम यासारखंच एक्झाम्पल येईल ते पण फक्त शो दॅट करायचे शो दॅट म्हणजे काय म्हणतो आपण की याचे आन्सर 0 आहे ओके याचे येणार आन्सर काय असलं पाहिजे 0 पाहूबर आपण पहा सोल्युशन ओके काय एक्झाम्पल 1 प्लस आयटा रेस्ट पॉवर 10 आयटा रेस्ट पॉवर 100 मायनस आयटा रेस्ट पॉवर 1000 इज इक्वल टू 0 ओके आता एलएचएस आणि आरएचएस तुम्हाला चांगलं माहिती ओके एलएचएस घेऊ आपण ओके एलएचएस काय 1 प्लस आयटा रेस्ट पॉवर 10 प्लस आयटा रेस्ट पॉवर 100 मायनस आयटा रेस्ट पॉवर 1000 ओके हा आता याच्या व्हॅल्यू आल्या याच्यानंतर कंटिन्यू काय करायचे 1 प्लस यांच्या पॉवर फक्त काढ पॉवर काढणं म्हणजे काय सांगतोय मी
आयोटा रेस्ट पावर 10 आहे तर आयोटा रेस्ट पावर ला 8 प्लस 2 म्हणून आपण 10 म्हणतो ओके 8 प्लस 2 4 च्या टेबल ने फक्त पाहिजे त्याला 4 च्या टेबल ने कसं येतं हां तर 4 मल्टीप्लाय बाय 2 केलं तरी जाणार आहे 8 प्लस 2 10 होतात प्लस आयोटा रेस्ट पावर 100 आहे मी 100 ला काय करू शकतो ओके मग याच्यात पण पा 100 आहे तर याच्या पावर 4 च्या टेबल ने भाग जातो का 4 च्या टेबल ने डिवाइड होतात का होतं काय पा म्हणजे असं आता या ठिकाणी 8 प्लस 2 घेतला आपण तर तसं या ठिकाणी पा 4 मल्टीप्लाय बाय जर 25 केला तर 425 चा 100 येतो ओके मायनस आयोटा रेस्ट पावर 1000 आहे याला ही तसंच करू शकतो काय आता या ठिकाणी 2 शून्य होते या ठिकाणी 1 शून्य वाढलेला आहे तेच 4 मल्टीप्लाय बाय 250 ओके हां याचा फॅक्टर याचे डायरेक्ट पडतात पण याचे पडत नाही म्हणून 8 प्लस 2 लिहिला आपण ओके आता याला जर 4 चं म्हटलं तर यालाही 4 चं करू शकतो आपण कसं करू शकतो पा काय करणार आपण 4 मल्टीप्लाय बाय 2 प्लस 2 असं म्हटलं तरी चालतं ओके बरं पा आता यांचे पावर्स कसे लिहायचे आता एक सिंपल तुम्हाला फक्त मी मल्टिप्लिकेशन म्हणजे याचे जे भाग पडते याचे जे फॅक्टराइज करतोय आपण ते कसं केलं जातं हे महत्त्वाचा पॉइंट तुमच्यासाठी पावर कशी काढली जाते 4 च्या टेबलने पावर काढतोय ते कशी काढली जाते हे महत्त्वाचं पॉइंट आता जे 4 चे टेबल आहेत ते तसंच लिहून घेऊ 1 प्लस आयोटा रेस्ट 4 आहे आयोटा रेस्ट 4 म्हणायचा आणि ब्रॅकेटला काय स्क्वेअर असतो म्हणजे जे मल्टिप्लायच्या क्रमात त्या त्याचे ब्रॅकेट्स असतो ओके काय असतील पा परत सांगतो लागले असं आयोटा रेस्ट पावर 4 इन ब्रॅकेट आता 4 ला मल्टिप्लाय कोण आहे 4 ला मल्टिप्लाय 2 आहे तर 2 लिहिणार प्लस आहे तर प्लस ला काय करणार आयोटा रेस्ट पावर म्हणजे त्याचा स्क्वेअर ओके प्लस त्याच्यानंतर आयोटा रेस्ट पावर 4 आहे आयोटा रेस्ट पावर 4 आणि त्याच्यानंतर मल्टिप्लाय 4 ला कोण मल्टिप्लाय 25 ओके मायनस त्याच्यानंतर आयोटा रेस्ट पावर 4 आहे परत आला 4 4 तर कंपल्सरी घ्यायचं आहे आपल्याला 4 कुठे जाणार आहे का नाही 4 ला मल्टिप्लाय कोण आहे 250 ओके आता आयोटा रेस्ट पावर 4 काय असतो सिन्स आयोटा रेस्ट पावर 4 हा 1 असतो ओके मग आयोटा रेस्ट पावर 4 ला काय करणार आपण 1 इथे येईल 1 चा स्क्वेअर इंटू आयोटा चा स्क्वेअर प्लस ओके आयोटा चा स्क्वेअर आयोटा चा स्क्वेअर काय असतो आयोटा चा स्क्वेअर मायनस 1 असतो ओके देन प्लस आयोटा रेस्ट पावर 4 राहिला 1 त्याच्या पावर काय 25 मायनस आयोटा रेस्ट पावर 4 4 चा काय येतं आयोटा रेस्ट पावर 4 येतो म्हणजे जुलजेल 1 चा काय येईल मग पावर 250 किती सिंपल आहे पाहता पूर्ण आता पुढे काय करतो आपण 1 प्लस आयोटाचा स्क्वेअर आहे तर स्क्वेअर काय येतो 1 आहे ओके हा मायनस 1 प्लस आयोटा रेस्ट पावर 25 असतो 1 ला किती मोठी पावर येऊ द्या काय येतं 1 आहे ओके मायनस 125 तर आयोटाला पावर आता 2 सॉरी 1 ला जर पावर 250 आला तरी काय येईल 1 आहे ओके देन आता काय करणार यांच्या दोघांचं मल्टिप्लिकेशन फक्त ओके 1 प्लस 1 मल्टिप्लाय मायनस 1 ओके 1 मल्टिप्लाय मायनस 1 मायनस 1 ओके प्लस 1 मायनस 1 ओके प्लस 1 मायनस 1 गेट कॅन्सल प्लस 1 मायनस 1 गेट कॅन्सल काय बोललो ओके आपल्याला शोधायचं काय करायचं होतं 0 येतंय 0 ओके मग काय करणार देअरफोर आरएचएस अँड एलएचएस हेन्स प्रो ओके हेन्स या ठिकाणी आपण आरएचएस आणि एलएचएस प्रूव्ह केलं देअरफोर काय म्हणू आपण 1 प्लस आयोटा रेस्ट पावर 10 प्लस आयोटा रेस्ट पावर 100 प्लस आयोटा रेस्ट पावर 1000 इज इक्वल टू 0 ओके क्वेश्चन नंबर 11 आणि क्वेश्चन नंबर 12 इथं आपला कंप्लीट झालाय आता पाहू क्वेश्चन नंबर 13 तो पण तुम्ही याचे स्क्रीनशॉट काढून घ्या ओके ओके आता आपला क्वेश्चन नंबर 11 आणि क्वेश्चन नंबर 12 झाला क्वेश्चन नंबर 13 आणि 14 पाहू आपण आता क्वेश्चन नंबर 13 आले पा काय दिलेलं आहे व्हॅल्यू क्वेश्चन नंबर 13 ची देन सोल्युशन क्वेश्चन नंबर 13 मध्ये व्हॅल्यू दिलेल्या आहेत आणि त्याचा रिअल नंबर यायला पाहिजे क्वेश्चन नंबर 13 चे जे आन्सर येईल ते रिअल नंबर येतंय का ते जस्टिफाय पण करायचं जस्टिफाय म्हणजे येतच का महत्वाचा पॉईंट
की हे आंसर जे येणार आहे ते रियल नंबरच येणार आहे का ओके आलं तर यस नाही आलं तर नो ओके तर रियल नंबर येतोय का पाहू बरं आपण ओके चला बरं क्वेश्चन नंबर 13 काय 1 प्लस आयोटा रेस्ट टू पावर 14 प्लस आयोटा रेस्ट टू पावर 18 प्लस आयोटा रेस्ट टू पावर 22 ओके मग याचा 1 तर जसाचा तसा आयोटा रेस्ट टू पावर 14 मग 14 चे मी काय करतो 4 1 चा 4 4 2 चा 8 4 3 चा 12 12 प्लस 2 जर केलं तर 14 होता येतं की नाही आयोटा रेस्ट टू पावर 12 आयोटा रेस्ट टू पावर 2 होतंय ओके त्याच्यानंतर प्लस प्लस आता 18 आहे हा 18 ला पण तसंच 4 1 चा 4 4 2 चा 8 4 3 चा 12 आणि 4 4 चा 16 16 प्लस 2 केलं तर 18 होऊन जाईल ओके आयोटा रेस्ट टू पावर 16 आयोटा रेस्ट टू पावर 2 प्लस 22 4 5 चा 20 ओके 4 रेस्ट टू पावर 20 इनटू 20 रेस्ट टू पावर 2 ओके हे झालं आता सिम्प्लिफाय केलं तसंच आता काय करणार यांच्या ज्या पॉवर काढल्यात आपण 12 16 आणि 20 यांना काय करायचे फोरच्या टेबलने फोरच्या टेबलने आपण पॉवर काढल्यात ना तसं फोरच्या टेबलने डिवाइड करून टाकायचं ओके आता फोरच्या टेबलने डिवाइड करणं म्हणजे काय यांचं मल्टिप्लिकेशन होईल पुरानो मी तुम्हाला परत परत सांगत होतो की ज्यांच्या खाली आपण टाकल्यात ते व्हॅल्यू काय असतील मल्टिप्लायचा ओके देन आता याच्या नंतर पहा देन 1 तर जसाचा तसा प्लस आयोटा रेस्ट टू पॉवर 12 12 ला काय करतो 4 3 चा 12 येतो कितीचा 4 3 चा म्हणून आपण काय करणार आयोटा रेस्ट टू पॉवर 4 इन ब्रॅकेट 3 4 3 चा 12 ओके 4 च्या टेबलने आपल्याला पाहिजे 4 3 चा 12 उरला कोण आयोटा रेस्ट टू पॉवर त्याचा स्क्वेअर म्हणजे आयोटा पॉवर स्क्वेअर होते त्याच्यानंतर पहा आयोटा रेस्ट टू पॉवर 16 हा 4 4 चा 16 येतो म्हणून या ठिकाणी काय म्हणणार आयोटा रेस्ट टू पॉवर 4 आणि 4 4 चा 16 इंटू आयोटा चा स्क्वेअर ओके तसंच आता आयोटा रेस्ट टू पॉवर 20 आयोटा रेस्ट टू पॉवर 20 चा 4 5 चा 20 येतो ओके 4 5 चा 20 आणि आयोटा चा स्क्वेअर ओके आता इथपर्यंत कळलं आपण काय म्हणतो या ठिकाणी आयोटा रेस्ट टू पॉवर 4 आयोटा रेस्ट टू पॉवर 4 आयोटा रेस्ट टू पॉवर 4 प्रत्येक वेळेस आपण आयोटा रेस्ट टू पॉवर 4 आणतो का आणतो पोरांनो की याच्यात काय आयोटा रेस्ट टू पॉवर 4 ची व्हॅल्यू आपल्याकडे काय असते 1 असते ओके मशीन्स काय लिहितो मी आयोटा रेस्ट टू पॉवर 4 इज इक्वल टू 1 ओके त्याच्यानंतर आता काय करणार आपण 1 प्लस आयोटा रेस्ट टू पॉवर 4 आहे तर त्याला काय लिहिणार 1 आणि त्याची पॉवर किती मग 3 आयोटा रेस्ट टू पॉवर 4 ची व्हॅल्यू 1 आणि 1 चा पॉवर 3 इंटू मल्टिप्लाय बाय कोण होतोय आयोटाचा स्क्वेअर इथं अजून करून घेऊ आयोटाचा स्क्वेअर इज इक्वल टू काय असतो 1 मायनस 1 ओके देन मायनस 1 मग आयोटाचा स्क्वेअर आहे तर काय येणार मायनस 1 ओके त्याच्यानंतर आता याचे तर मल्टिप्लाय होणार आहे मल्टिप्लाय साठी आपण काय करतो खाली एक अंडरलाईन टाकून की जेणेकरून आपल्याला यांच्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करण्यासाठी कामात येऊ शकतं ओके देन त्याच्यानंतर पहा प्लस आता हा काय आयोटा रेस्ट टू पॉवर 4 आहे 1 त्याचा स्क्वेअर किती होता त्याची जी पॉवर होती ती किती होती 4 त्याच्यानंतर आयोटाचा स्क्वेअर आहे प्रत्येक वेळेस आयोटाचा स्क्वेअर आयोटाचा स्क्वेअर आयोटाचा स्क्वेअर काय होतो मायनस 1 काय लिहिणार मायनस 1 ओके देन त्याच्यानंतर पहा हे काढून घेतो मी आणि इतर येतो सिन्स आयोटा रेस्ट टू पॉवर 4 इज इक्वल टू 1 आयोटा रेस्ट टू पॉवर 2 इज इक्वल टू मायनस 1 ओके देन म्हणजे जागा कामात येईल आपल्याला ओके देन त्याच्यानंतर पहा आता हा 4 झाला हा 1 ओके मल्टिप्लाय होणार आहे मल्टिप्लाय देन मल्टिप्लिकेशन ओके प्लस आता प्लस त्याच्यानंतर आयोटा रेस्ट टू पॉवर 4 आहे आयोटा रेस्ट टू पॉवर 4 राहिला तर काय येतो 1 आणि त्याची पॉवर किती येते 5 इंटू मल्टिप्लाय बाय आयोटाचा स्क्वेअर राहिला तर मायनस 1 यांचे मल्टिप्लिकेशन ओके देन आता मल्टिप्लायच्या कामाला समोर झालं तर इज इक्वल टू 1 प्लस आयोटाचा क्यूब सॉरी 1 चा क्यूब 1 चा क्यूब येतो 1च हा 1 चा रेस्ट टू पॉवर 4 1च 1 रेस्ट टू पॉवर 5 1च ओके हे तर माहिती आहे आपल्याला ओके इंटू मायनस 1 यांचं मल्टिप्लिकेशन देन मल्टिप्लाय बाय ओके प्लस त्याच्यानंतर आयोटाची पॉवर 4 आहे सॉरी 1 ची पॉवर 4 आहे तर 1 मायनस 1 मल्टिप्लाय बाय टर्म ओके दिस टर्म इज मल्टिप्लाय ओके देन प्लस आयोटा सॉरी 1 ची पॉवर 5
काय करणार 1 त्याच्यानंतर -1 ओके दोघांचं मल्टिप्लिकेशन ओके त्याच्यानंतर काय करणार आता परत 1 प्लस आता 1 मल्टिप्लाय -1 1 मल्टिप्लाय -1 1 टाइम प्लस 1 टाइम माइनस या ठिकाणी प्लस आहे इथं माइनस आहे मग प्लस माइनस -1 लिहिणार ओके याच्यानंतर पा 1 प्लस 1 माइनस काय लिहिणार -1 1 प्लस 1 माइनस -1 ओके प्लस 1 -1 गेट कॅन्सल काय उरला या ठिकाणी -1 आणि -1 -2 काय ते आंसर मग -2 म्हणजे हा रियल नंबर आला पाहिजे होता रियल नंबर येतोय ओके -2 आंसर येतोय म्हणजे तो काय येतोय रियल नंबर इट इज अ रियल नंबर इट इज अ रियल नंबर आला रियल नंबर देयरफॉर जस्टिफाय युअर आंसर काय सांगत होता जस्टिफाय युअर आंसर तुमचा आंसर येतोय का रियल नंबर येतोय यस यस ओके यस इट इज अ रियल इट इज अ रियल नंबर ओके याचा आंसर काय आला मग रियल नंबर देयरफॉर काय होता क्वेश्चन आपल्याकडे 1 प्लस रेस्ट टू पावर 14 आयोटा रेस्ट टू पावर 14 प्लस आयोटा रेस्ट टू पावर 18 प्लस आयोटा रेस्ट टू पावर 22 इज इक्वल टू येते मग देन -2 ओके दॅट इज द रियल हे झालं आता 13 नंबर ओके 14 नंबर पाहू आता 14 नंबर मध्ये पाहू एक्झाम्पल नंबर 14 पण सिंपल आहे 14 पण सुद्धा तुम्हाला काही कठीण नाही ओके व्हेरी सिंपल करून ओके काय करणार आपण व्हॅल्यू लिहू आधी आयोटा रेस्ट टू पावर 37 प्लस 1 अपॉन आयोटा रेस्ट टू पावर 67 ओके आता तुम्हाला काय सांगितलं मी पहिल्यापासून स्टार्टिंगला सांगितलं काय की ज्या वेळेस आपल्याकडे कुठलीही व्हॅल्यू आयोटाची पावर काही असो की त्याला फक्त डिवाइड करायचं आणि डिवाइड कोणत्या व्हॅल्यूने करायचं 4 च्या टेबलने करायचं ओके तर आपण 37 ला कितीने डिवाइड करतो 4 च्या टेबलने ओके मग 37 आहे तर मी काय करू शकतो आयोटा रेस्ट टू पावर 37 आहे मग 36 येतो कोणाचा 4 9 36 ओके मग 4 9 36 म्हणून मी 36 चा एक टर्म घेतो आणि एक आयोटा घेतो झालं 37 ओके काय करलं 36 आणि आयोटा 37 झालं प्लस 1 अपॉन आयोटा 64 येतो 64 आला उरले 3 ओके 64 × 3 = 67 ओके बरं हे झालं त्याच्यानंतर आयोटाची पॉवर 36 आहे मग 4 च्या टेबलने परत कितीचा 4 चा आयोटा रेस्ट टू पॉवर 4 आणि इंटू 9 4 9 36 आणि आयोटा उरला जसा तसा प्लस त्याच्यानंतर 1 अपॉन आता 64 येतोय ओके 64 माहिती आहे ना 16 4 64 ओके मग या ठिकाणी आयोटा रेस्ट टू पॉवर 4 ला मी 16 करू शकतो 16 4 64 ओके अँड देन आयोटा रेस्ट टू पॉवर 3 उरलं काय आता आयोटा रेस्ट टू पॉवर 4 काय असतो 1 ची पॉवर 9 इंटू आयोटा प्लस 1 अपॉन 64 आहे 1 ची पॉवर 16 इंटू काय करणार आयोटा रेस्ट टू पॉवर क्यूब राहिला ओके इथं लिहून देतो सिन्स आयोटा रेस्ट टू पॉवर 4 इज इक्वल टू 1 आणि आयोटा रेस्ट टू पॉवर 3 इज इक्वल टू मायनस आयोटा ओके मग या ठिकाणी काय लिहिणार आयोटा रेस्ट टू पॉवर 3 राहिले तर काय लिहितो मायनस आयोटा दॅट इज अ त्याच्यानंतर पाहता 1 ची पॉवर 9 राहिली तरी काय येतं 1 इंटू आयोटा प्लस 1 अपॉन 16 ची 1 इंटू पॉवर म्हणजे 1 ची पॉवर 16 राहिली तरी काय येईल आन्सर 1 इंटू मायनस आयोटा ओके 1 मल्टिप्लाय आयोटा प्लस ओके 1 अपॉन आता 1 मल्टिप्लाय काय मायनस आयोटा मायनसची साईन काढून या ठिकाणी टाकून चालतंय ओके मग आयोटा मल्टिप्लाय आयोटा आयोटाच्या स्क्वेअर -1 अपॉन आयोटा ओके आयोटा स्क्वेअर काय येतो -1 अपॉन आयोटा ओके तर काय येईल आन्सर मग -1 आणि -1 -2 देन -2 ओके आणि अपॉन राहतोय आयोटा यांचं कॉन्जुगेट करा आयोटा अपॉन आयोटा ओके देन आता आयोटा आयोटा जर मल्टिप्लिकेशन केलं तर काय होऊन जाईल -2 आयोटा अपॉन आयोटा याचा स्क्वेअर येईल आता आयोटा स्क्वेअर आला
काय करणार आहे की परत पुढे -2 आयोटा अपॉन ला अपॉन ला काय आयोटाचा स्क्वेअर आहे आयोटा स्क्वेअर आला तर काय आता परत -1 ओके मग माइनस माइनस गेट कॅन्सल 2 आयोटा अपॉन काय होला 1 आणि 2 अपॉन 1 घेतो का डायरेक्टली घेऊ शकतो ओके काय 1 घेत नाही आपण मग काय लिहिणार 2 आयोटा आला आंसर ओके म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करायचं इव्हॅल्युएट करायचं होतं याचा थेरी एलम विचारलेला नव्हता ओके इव्हॅल्युएट होतो ओके आंसर काय आहे मग 2 आयोटा इथं आपल्याला हे एग्जांपल समजलं त्याच्यानंतर पहा क्वेश्चन नंबर 11 क्वेश्चन नंबर 12 क्वेश्चन नंबर 13 आणि 14 या ठिकाणी आपले कंप्लीट झाले क्वेश्चन नंबर आता 15 पाहू स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही क्वेश्चन नंबर 14 झाला आपला आता क्वेश्चन नंबर पाहू 15 ओके प्रूव दॅट म्हटलंय क्वेश्चन नंबर 15 मध्ये काय म्हटलंय प्रूव दॅट ओके आणि आंसर काय करायचं आपल्याला त्याचा प्रूव दॅट काय करायचं 16 आला पाहिजे ओके पाहू बरं आपण दे सोल्यूशन सोल्यूशन मध्ये पाहू क्वेश्चन नंबर काय म्हटलंय 15 मध्ये 1 प्लस आयोटा रेस्ट पॉवर 4 इंटू 1 प्लस 1 अपॉन आयोटा रेस्ट पॉवर 4 इज इक्वल टू 60 तर एलएचएस घेऊ आणि आरएचएस प्रूव्ह करू आपण देन एलएचएस काय एलएचएस चला यालाच एलएचएस म्हटलं तरी चला राहू द्या नंतर बघतो याला एलएचएस 1 प्लस आयोटा रेस्ट पॉवर 4 इंटू 1 प्लस 1 अपॉन आयोटा रेस्ट पॉवर 4 हे आरएचएस घेतो एलएचएस घेतो आपण आणि आरएचएस प्रूव्ह करू मग आरएचएस 16 येत आहे पहा आता या ठिकाणी पहा जे व्हॅल्यू दिसत आहेत दोघ संख्या आता काही वेळेस असं येतं बरं का विद्यार्थ्यांना तुमच्यासाठी सांगू की या ठिकाणी फर्स्ट टर्म आणि सेकंड टर्म दोघांची पॉवर 4 आहे ओके मग दोघांची पॉवर जर ज्या वेळेस आपल्याला 4 राहिली तर आपण त्याचे पॉवर कॉमन काढून घेऊ ना कॉमन काढलेलं चालतं काही टेन्शन नाही ओके देन कॉमन काढून घेऊ काय येतं कॉमन की 1 प्लस आयोटा याची रेस्ट पॉवर कॉमन काढली ब्रॅकेटचा बाहेर चालली जाईल इंटू सेकंड पॉवर 1 प्लस 1 अपॉन आयोटा याची रेस्ट पॉवर काय ते 4 इतपर्यंत करतोय काय केलं आपण दोघांच्या ज्या पॉवर होत्या त्या कॉमन काढून घेतो ओके काढल्यानंतर म्हणजे सेम आलं तर तुम्ही असं करू शकता त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही तर तुम्ही याचं सिम्प्लिफाय करा त्याच्यानंतर आपण करू शकता काही हरकत नाही आपण काय केलं त्याची पॉवर आता कॉमन काढून घेतली ओके देन इज इक्वल टू आता कॉमन पॉवर काढली 1 प्लस आयोटा हे तर जसंच्या तसं ओके देन इंटू मल्टिप्लाय बाय आता या ठिकाणी काय 1 प्लस 1 अपॉन आयोटा आता 1 अपॉन आयोटा आहे ओके यांचं मल्टिप्लिकेशन करून घेऊ ओके मल्टिप्लाय केलं तर आयोटा 1 चा आयोटा ओके प्लस 1 ओके आणि अपॉन ला काय मग आयोटा याला असं करू ओके आणि रेस्ट पॉवर त्याच्यानंतर पहा आता काय करतो आपण याला जे कॉमन ब्रॅकेट आहे सेपरेट ब्रॅकेट करून टाकू आपण 1 प्लस आयोटा इंटू आयोटा ओके आता आयोटा प्लस 1 आहे 1 प्लस आयोटा करून टाकू ओके आणि आपण आयोटा कॉमन ओके आणि ब्रॅकेट कॉमन ब्रॅकेट काढून घेतलं ना आपण ओके देन आणि ब्रॅकेट रेस्ट पॉवर काय ते 4 आता या ठिकाणी 1 प्लस आयोटा 1 प्लस आयोटा दोघ ठिकाणी 1 प्लस आयोटा 1 प्लस आयोटा काय करणार देन 1 प्लस आयोटा 1 प्लस आयोटा काय 1 प्लस आयोटाचा स्क्वेअर आणि अपॉन ला काय येतोय आयोटा इंटू ब्रॅकेट काय होतंय 4 आता या ठिकाणी काय केलं आपण याच्या सोल्युशन नुसार ब्रॅकेटची पॉवर काढली त्याच्यानंतर पहा आता या ठिकाणी 1 प्लस आयोटा आणि ब्रॅकेट स्क्वेअर आहे ओके 1 प्लस आयोटा ब्रॅकेट स्क्वेअर तुम्ही या ठिकाणी कन्फ्युज राहू नका हा आयोटा इथं होता तिथं मागे काय केला आपण या ठिकाणी काय 1 प्लस आयोटा 1 प्लस आयोटा त्याच्यासाठी आपण 1 प्लस आयोटाला मागे घेतला आयोटा पुढे घेतला चालतं याच्यात कन्फ्युज राहायचं नाही कोणाला ओके त्याच्यानंतर 1 प्लस आयोटाचा स्क्वेअर होतोय मग 1 प्लस आयोटाचा स्क्वेअर ब्रॅकेट माहिती तुम्हाला फॉर्म्युला माहिती कोणता की ए स्क्वेअर ए प्लस बीचा स्क्वेअर इज इक्वल टू ए स्क्वेअर प्लस 2 ए बी प्लस बी स्क्वेअर ओके हा फॉर्म्युला आपण या ठिकाणी युज करू काय ए प्लस बी चा स्क्वेअर मग ए प्लस बी काय करणार या ठिकाणी पहा व्हॅल्यू टाकू आपण ए म्हणजे कोण असेल पहा ए म्हणजे कोण 1 आणि बी म्हणजे कोण आयोटा ओके मग ए स्क्वेअर म्हणजे कोण 1 चा स्क्वेअर 1 चा स्क्वेअर ओके प्लस प्लस 2 इंटू ए ए कोण आहे मग 1 1 मल्टिप्लाय बाय 2 केलं तर 1च राहणार आहे इंटू बी बी कोण आहे या ठिकाणी आयोटा इंटू आयोटा ओके प्लस आयोटाचा स्क्वेअर अपॉन ला काय येतंय देन आयोटा ओके आयोटा जसं तसं रेस्ट पॉवर यांचे आता काय या ठिकाणी ब्रॅकेट आहे आणि ब्रॅकेटचा पॉवर काय येतोय 4 त्याच्या सच्या तसं लिहायचं
त्याच्यानंतर आपण आता काय करू आपण सिंपलीफाय 1 चा स्क्वेअर काय तो 1 प्लस 2 आयोटा हा जसाचा तसा त्याच्यानंतर आयोटाचा स्क्वेअर काय तो -1 आयोटाचा स्क्वेअर काय तो -1 आणि अपॉनला काय येतोय आयोटा रेस्ट टू पावर काय 4 1 टाइम प्लस 1 टाइम माइनस दिसतंय प्लस माइनस आहे कॅन्सल करून टाकू उरला काय आपल्याकडे मग 2 आयोटा अपॉन आयोटा आणि यांच्या दोघांचा काय होतोय आता रेस्ट टू पावर ओके मग आपण 2 ची पावर 4 म्हणू ना तो 4 द पावर जी होते ती पावर 2 ची पावर 4 आयोटाचे रेस्ट टू पावर 4 आणि आयोटा रेस्ट टू पावर 4 असं करून म्हणजे जेणेकरून आपल्याला काय करता येईल त्याचं सॉल्यूशन करण्यासाठी सोपं वाटेल ओके देन त्याच्यानंतर ओके मग 2 2 जा 4 4 2 जा 8 8 2 जा 16 16 होतंय ओके देन 16 आयोटा रेस्ट टू पावर 4 राहिला तर आयोटा रेस्ट टू पावर 4 ला काय लिहितो आपण 1 अपॉन आयोटा रेस्ट टू पावर 4 राहिला 1 ओके मग 16 मल्टीप्लाय बाय 1 16 येतो तो आणि 16 अपॉन 16 16 डायरेक्टली आंसर येते ओके 16 मल्टीप्लाय बाय 4 16 आणि अपॉन ला 1 लावला तरी ती व्हॅल्यू 16 च राहते म्हणून अपॉन ला 1 लावला नाही लावला तरी चालतो मग आपल्याला प्रूफ काय करायचं होतं 16 आलं पाहिजे होतं आलं आरएचएस ओके आरएचएस आलं ओके देन देअरफॉर एलएचएस इज इक्वल टू आरएचएस हेंस प्रूफ ओके देअर आता या ठिकाणी प्रूफ करायचं होतं प्रूफ केला आपण हेंस प्रूफ मग आपण क्वेश्चन लिहून टाकू लागले असं काय तो क्वेश्चन 1 प्लस आयोटा रेस्ट टू पावर 4 प्लस काय पुढे मल्टीप्लाय ओके देन मल्टीप्लाय बाय 1 प्लस 1 अपॉन आयोटा रेस्ट टू पावर 4 इज इक्वल टू 16 ओके आता या ठिकाणी 40 नंबरचा क्वेश्चन सॉरी 15 नंबरचा क्वेश्चन कंप्लीट झालाय स्क्रीनशॉट काढून घ्या 16 नंबरचा क्वेश्चन पाहू आपण ओके आता 16 नंबरचा क्वेश्चन कडे वळू आपण 16 नंबरचा क्वेश्चन पहा 16 नंबरचा क्वेश्चन व्हॅल्यू जे फक्त त्यांना फॅक्टर पडा म्हणजे त्यांच्या जे व्हॅल्यू आहे त्या काढा आणि पुट करा बस दुसरं काहीच नाही सोपा एक्झाम्पल छोटस आहे कॉन्सन्ट्रेट लक्ष द्या ओके देन सोल्युशन ओके काय क्वेश्चन आपल्याकडे आयोटा रेस्ट टू पॉवर 6 प्लस आयोटा रेस्ट टू पॉवर 7 प्लस आयोटा रेस्ट टू पॉवर 8 प्लस आयोटा रेस्ट टू पॉवर 9 आणि अपॉनला दिला आहे आयोटा रेस्ट टू आयोटाचा स्क्वेअर प्लस आयोटाचा क्यूब ओके त्याच्यानंतर पाहता या ठिकाणी जे व्हॅल्यू आहे ओके त्या व्हॅल्यू मध्ये काय करू शकतो एक तर कॉमन टर्म पण बाहेर काढू शकतो कॉमन टर्म बाहेर काढली तरी चालणार आहे आणि नाही काढली तरी आपण त्याचं सोल्युशन करू शकतो पहा काय करतो आता आयोटा रेस्ट टू पॉवर 6 आहे तर आयोटा रेस्ट टू 4 प्लस आयोटाचा स्क्वेअर 6 आला ओके प्लस आयोटाचा 4 इंटू आयोटाचा क्यूब प्लस आयोटाचा पॉवर 8 आहे 8 ला काय करू शकतो डायरेक्टली 8 टाकला तरी चालणार आहे हा नाहीतर काय करणार आपण मग 4 आयोटाची पॉवर 4 आणि त्याचा स्क्वेअर 8 प्लस आयोटाची 8 इंटू आयोटा ओके आधी काय करू आपण या ठिकाणी 8 च राहू देऊ आयोटाची पॉवर 8 म्हणजे जेणेकरून सोयीस्कर दिसेल तुम्हाला ओके आणि अपॉनला परत आयोटाचा स्क्वेअर आहे आयोटाचा स्क्वेअर आयोटाचा पॉवर हे झालं फक्त पॉवर आपण आता डिवाइड करून घेतला पॉवर डिवाइड केला त्याच्यानंतर त्यांची व्हॅल्यू टाकायचं आयोटाच्या रेस्ट पॉवर 4 राहिली तर काय येतं 1 इंटू मायनस आयोटाच्या स्क्वेअर सॉरी आयोटाचा स्क्वेअर राहिला -1 ओके प्लस आयोटाची पॉवर 4 राहिली 1 इंटू आयोटाची पॉवर क्यूब राहिली मायनस आयोटा ओके हा मायनस ब्रॅकेट मध्ये टाकून द्यायचं प्लस आयोटा रेस्ट पॉवर 8 आहे तर काय लिहिणार 1 प्लस आयोटा रेस्ट पॉवर 8 आहे 1 इंटू आयोटाचा आयोटाचे अपॉन काय आयोटाचा स्क्वेअर आयोटाचा स्क्वेअर काय येतो -1 ओके आणि आयोटाचा क्यूब काय येतो मायनस आयोटा ओके बरं पहा आता 1 मल्टीप्लाय -1 -1 प्लस ओके 1 मल्टीप्लाय -आयोटा ओके प्लस 1 ओके आता 1 मल्टीप्लाय बाय आयोटा प्लस आयोटा अपॉन काय येत आहे -1 -1 आता 1 मल्टीप्लाय -आयोटा -आयोटा ओके आता 1 -1 आहे प्लस 1 आहे गेट कॅन्सल झाला -आयोटा आहे प्लस आयोटा गेट कॅन्सल झालं काय उरतंय मग 0 अपॉन समथिंग -1 अँड -आयोटा आता 0 अपॉन कोणती टर्म आली 0 च्या अपॉन तर ती व्हॅल्यू काय होऊन जाते 0 होऊन जाते ओके काय आला आन्सर मग 0 म्हणजे आपण काय लिहू शकतो देअर फोर
iota raised to power 6 plus iota raised to power 7 plus iota raised to power 8 plus iota raised to power 9 upon iota raised to power म्हणजे त्याचा स्क्वेअर आणि iota चा क्यूब इज इक्वल टू काय होतं 0 हेन्स प्रूफ ओके क्वेश्चन नंबर 16 या ठिकाणी कंप्लीट झाले तुम्ही शॉर्ट काढूया लास्ट क्वेश्चन पाहू आपण ओके लास्ट क्वेश्चन पाहू आपण लास्ट क्वेश्चन कडे वळू क्वेश्चन नंबर 17 ओके क्वेश्चन नंबर 17 मध्ये पा प्रूव दैट एक क्वेश्चन शो दैट करायचे शो दैट क्वेश्चन मध्ये पा काय करायचे आपल्याला की या ठिकाणी a ची व्हॅल्यू दिलेली आहे b ची व्हॅल्यू दिलेली आहे आणि शो दैट काय म्हटलं त्यांनी की a स्क्वेअर इज इक्वल टू b आला पाहिजे आणि b स्क्वेअर इज इक्वल टू a आला पाहिजे a स्क्वेअरचं जे आंसर येईल ते b येईल म्हणजे a स्क्वेअरचं जो क्वेश्चन आहे a ला जर स्क्वेअर केला तर त्याचा आंसर b आला पाहिजे आणि b ला जर स्क्वेअर केला तर त्याचा आंसर a आला पाहिजे प्रूव करायचे शो दैट करायचे पॉवर ओके क्वेश्चन कडे थोडस मोठा क्वेश्चन दिसतोय म्हणून तुम्ही घाबरू नका क्वेश्चन एकदम सिंपल आहे आणि व्हेरी सिंपल आहे ओके देन क्वेश्चन कडे लक्ष द्या समजेल तुम्हाला आपोआप ओके देन सोल्युशन काय बरं क्वेश्चन कडे पहा आपल्याला काय म्हटलंय शो दॅट काय म्हटलंय की ए ची व्हॅल्यू जर ए चा स्क्वेअर केला तर बी होईल ओके मग ए कोण आहे पाहू आपण ए काय आपल्याकडे ए इज इक्वल टू मायनस वन प्लस अंडर रूट ऑफ 3 आयोटा आणि अपॉनला काय 2 ही काय व्हॅल्यू झाली कोणाची ए ची आणि बी ची व्हॅल्यू काय आपल्याकडे आधी बी ए चं सोल्युशन करू आपण ए च्या नंतर सोल्युशन बी चं करू मग ए मध्ये काय संख्या मायनस वन प्लस अंडरूट ऑफ 3 आणि आयोटा अपॉन 2 मग आपल्याला काय शो दॅट म्हटलंय की शो दॅट ए स्क्वेअर इज इक्वल टू बी अँड बी स्क्वेअर इज इक्वल टू ए मग ए च्या पहिले काढू आपण ए स्क्वेअर इज इक्वल टू बी ओके देन ए चं शो दॅट करू आपण ए चा स्क्वेअर म्हणजे कोणाचा स्क्वेअर मायनस वन प्लस अंडरूट ऑफ 3 आयोटा अपॉन 2 यांचा काय करायचा स्क्वेअर करायचा म्हणजे ए स्क्वेअर होऊन जाईल ओके देन ए स्क्वेअरची व्हॅल्यू आली आता याला शो दॅट करा आणि व्हॅल्यू मग पहा आता या ठिकाणी आलेली व्हॅल्यू ओके ही जी व्हॅल्यू आहे याला फक्त आता पूर्णच्या ब्रॅकेट स्क्वेअर मग सेपरेट ब्रॅकेट स्क्वेअर लावून देऊ आपण काय आता सेपरेटचा मायनस वन प्लस अंडरूट ऑफ 3 आयोटा अँड त्याचा स्क्वेअर अपॉन 2 चा स्क्वेअर 4 ओके नसेल तर असं करून घेऊ 2 चा स्क्वेअर इज इक्वल टू ओके मायनस वन आता या ठिकाणी काय होतंय अपॉनची टर्म तर काय येते 2 चा स्क्वेअर काय येतो 4 इथं तर सिंपल येतंय लक्षात पण या ठिकाणी पहा कुठला फॉर्म्युला वापरू शकतो सिन्स देन या ठिकाणी काय ए प्लस बी ए प्लस बी चा स्क्वेअर करतोय म्हणजे काय ए प्लस बी चा स्क्वेअर इज इक्वल टू काय येतो ए स्क्वेअर प्लस 2 ए बी प्लस बी स्क्वेअर या पद्धतीने आपण त्याचे आन्सर काढू शकतो म्हणजे काय ए ची व्हॅल्यू कोण आहे मायनस वन आहे मायनस वन चा स्क्वेअर येईल ओके प्लस प्लस नंतर 2 इंटू ओके ए ए म्हणजे कोण मायनस वन ओके हा त्याच्यानंतर बी बी कोण आहे मग इंटू 3 अंडरूट ऑफ 3 आयोटा ओके बी आला प्लस त्याच्यानंतर बी चा स्क्वेअर बी म्हणजे कोण अंडरूट ऑफ 3 याला ब्रॅकेट देऊ आणि आयोटा त्याचा स्क्वेअर इथपर्यंत येते लक्षात त्याच्यानंतर काय केलं आपण 4 ला सेंटरला घेऊन टाका ओके मायनस वन चा स्क्वेअर काय असतो 1 ओके त्याच्यानंतर 2 मल्टिप्लाय मायनस वन ओके 2 मल्टिप्लाय मायनस वन मायनस 2 येतो आणि अंडरूट ऑफ 3 इंटू आयोटा ओके प्लस अंडरूट ऑफ 3 चा स्क्वेअर अंडरूट ऑफ 3 चा स्क्वेअर अंडरूट ऑफ 3 इंटू अंडरूट ऑफ 3 इज इक्वल टू काय येतो 3 येतो हे कन्सेप्ट लक्षात ठेवायची बेसिक कन्सेप्ट आहे ओके मग काय येतं 3 आयोटाचा स्क्वेअर आयोटा स्क्वेअर ओके अपॉनला काय येईल 4 ओके देन मग या ठिकाणी आयोटाचा स्क्वेअर फक्त आयोटाचा स्क्वेअर सोल्युशन करायचं आपल्याला 1 मायनस 2 अंडर डॉप 3 आयोटा प्लस 3 इंटू आयोटाचा स्क्वेअर काय येईल मग मायनस 1 ओके आणि अपॉनला काय येत आहे 4 आता परत एक सोल्युशन काय की 1 मायनस 2 अंडर डॉप 3 आयोटा ही पण जसे 3 म्हणजे काय मायनस 1 प्लस 3 मल्टिप्लाय मायनस 1 काय येतं मायनस 3 येतं आणि अपॉनला काय येतोय 4 परत आता सोल्युशन याचं काय करणार सोल्युशन मध्ये पहा आता 1 म्हटलं आता हा मायनस 3 मधून 1 गेला हे दोन रिअल नंबर आहेत हे दोन काय रिअल नंबर आहे मायनस 3 मधून 1 गेला तर काय येतं मायनस 2 मायनस 3 मधून 1 गेला तर मायनस 2 त्याच्यानंतर काय उरलंय मायनस 2 अंडर रूट ऑफ 3 आयोटा आणि अपॉनला काय उरतोय 4 ओके बरं पहा या ठिकाणी दोघं संख्या मध्ये एक रिअल नंबर पण 2 आहे आणि इमॅजिनरी नंबर मध्ये पण 2 येते कॉमन 2 काढून घेऊ काय निघणार 2 कॉमन काढला काय उरतंय मायनस 1 मायनस अंडर रूट ऑफ 3 आयोटा ओके आणि अपॉनला 4 1 जा 2 जा ओके
मग काय लिहणार या ठिकाणी माइनस वन माइनस अंडर रूट ऑफ थ्री आयोटा अपॉन टू ये कोणाची व्हॅल्यू ही बी ची व्हॅल्यू आली का माइनस वन माइनस अंडर रूट ऑफ थ्री आयोटा अपॉन टू म्हणजेच आपल्याला प्रूफ काय करायचं होतं की ए चा जर स्क्वेअर घेतला ओके ए चा जर स्क्वेअर घेतला तर त्याची व्हॅल्यू काय आली पाहिजे बी ची व्हॅल्यू ओके म्हणजे ए स्क्वेअर काय येतोय बी ची व्हॅल्यू येतोय मग ए स्क्वेअर इज इक्वल टू येतो बी हेच आपल्याला प्रूफ करायचं होतं ओके हेन्स प्रूफ हे तर प्रूफ झालं ओके हेन्स प्रूफ मग आपल्याला काय करायचंय हे तर प्रूफ झालं मग सेकंड बी चा स्क्वेअर जर आला तर ए प्रूफ करायचंय ओके मग आधी काय करू आपण ए च्या स्क्वेअरची व्हॅल्यू लिहून टाका आणि त्याच्यानंतर बी ची व्हॅल्यू पाहू ओके आधी काय करा ए स्क्वेअर इज इक्वल टू बी चं लिहून टाका आणि त्यालाच आपण एडिट करू म्हणजे बी स्क्वेअर इज इक्वल टू ए होऊन जाईल स्क्रीनशॉट घेऊन टाका बी ची व्हॅल्यू घेऊ आपण ओके ओके घेतला स्क्रीनशॉट आता त्याच्यानंतर पकडून आता बी ची व्हॅल्यू काढायची बी च्या टर्म ओके मग ए ची टर्म घेतली आपण तसं आता बी ची टर्म घेऊ मी बी ची टर्म तुम्हाला लक्षात आणून देतो बी ची व्हॅल्यू ओके फक्त काय चेंजेस काय करायचे लक्ष द्या आता ओके बी मध्ये काय बी स्क्वेअर इज इक्वल टू ए काढायचं ना आपल्याला शो दॅट मध्ये तर काय येईल पहा ओके देन बी स्क्वेअर आता बी ची व्हॅल्यू काय आपल्याकडे या ठिकाणी प्लस होता मायनस करा फक्त चेंजेस काय करतोय त्याच्याकडे लक्ष द्या मी मार्कअप चेंज केला त्याच्यासाठीच मायनस ओके त्याच्यानंतर इथे काय येईल मग मायनस की ए चा स्क्वेअर आहे ए चा स्क्वेअर ऐवजी काय बी चा स्क्वेअर ओके हे तेच टर्म आली इथं प्लस होताय मायनस करा ओके त्याच्यात डेट करू नका मी याच्या सेकंड सोल्युशन करतोय व्यवस्थित कॉन्सन्ट्रेट लक्ष द्या बरं ना काय करतोय मी ए चा स्क्वेअर इज इक्वल टू बी सोल्युशन झालं आता बी स्क्वेअर इज इक्वल टू ए करतोय म्हणजे याच्यातलं सेकंड ओके हा ए चं सोल्युशन झालं आता बी चं करतोय बी मध्ये काय करतोय आपण पहा दे हा मायनस झाला ओके त्याच्यानंतर फॉर्म्युला युज करतोय आपण ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला येईल ए मायनस बीचा ओके इथं येईल मायनस ओके त्याच्यानंतर पहा मायनस वन मायनस इथं येईल इथं मायनस करायचं ओके त्याच्यानंतर पहा हा मायनस यांचं पूर्ण सोल्युशन सेम येईल त्याच्यानंतर पहा या ठिकाणी मायनस वनचा स्क्वेअर वन येतो ओके मायनस मायनस प्लस होऊन जाईल जिथं मायनस आहे तिथं प्लस होत आहे दुसरं काहीच होत नाही इथं प्लस होऊन जाईल इकडे प्लस होऊन जाईल ओके बाकीचं सर्व सेम ओके बाकी प्रोसेस जी आहे ती सेम होईल ओके त्याच्यानंतर इकडे टू आहे थ्री आहे ओके टू मायनस वन मायनस टू म्हणजे थ्री मधून वन गेला टू हे कन्फर्म येत आहे प्लस करत होती इथं मायनस होता तर ओके त्याच्यानंतर पहा याच्यातून टू कॉमन काढून घेतला इकडे येईल प्लस ओके प्लस आला इकडे येईल प्लस येईल ओके मग आपल्याला प्रूफ काय करायचं होतं ए बी स्क्वेअर ची व्हॅल्यू आपण लिहिल्या त्याच्यावरून ए प्रूफ करायचं होतं ए काय येत आहे मायनस वन प्लस अंडर रूट ऑफ थ्री आयोटा अपॉन टू म्हणजे प्रूफ करायचं होतं आपल्याला की बी स्क्वेअर इज इक्वल टू ए झालं प्रूफ काही चेंजेस नाही चेंजेस काय केलं मी फक्त या ठिकाणी पहा ज्या ब्लॅक ब्लॅक टर्म्स दिसत आहेत तुम्हाला तेच काय केलं या ठिकाणी मायनस टाकला इकडे मायनस टाकला बी स्क्वेअर बी आणि मायनस टाकला मायनस प्लस होता मायनस होता प्लस केला प्लस केला प्लस केला प्लस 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 आणि बी स्क्वेअर इज इक्वल टू ए ची व्हॅल्यू होऊन गेली कळलं असेल तुम्हाला 17 नंबरचा क्वेश्चन आपल्या या ठिकाणी कम्प्लीट झालाय स्क्रीनशॉट घेऊन घ्या त्याच्यानंतर तुम्हाला काय सांगतोय मी आधी स्क्रीनशॉट घेऊन टाका ओके क्वेश्चन नंबर 11 आजचा या ज्या टॉपिक मध्ये पाहिला आपण क्वेश्चन नंबर 11 पासून तर क्वेश्चन नंबर 17 पर्यंत या ठिकाणी कम्प्लीट केलेलं आहे बाकीचे एक्झाम्पल्स आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंट्स पण देत चला ओके तुमचे जे मित्र असतील मैत्रिणी असतील त्यांनाही शेअर करा की जेणेकरून आपल्याला काय असेल त्या माझ्या चॅनलनुसार त्यांना तरी फायदा झाला पाहिजे हा माझा हेतू आहे ओके फ्री ऑफ चार्ज आहे फुकट भेटत आहे आपल्याला तर युट्यूबला शेअर करायला काय एवढं गोष्ट ओके शेअर करा लाईक करा आणि कमेंट्स करा परत सांगतो कोणाला ओके धन्यवाद.